पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या 8 दशकांच्या कारकिर्दीचा आढावा मांडणाऱ्या स्मृतिचित्र या स्मरणिकेचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. यावेळी पत्रकारांना राहण्यासाठी घरं देण्याचा प्रयत्न करू, तसंच पत्रकारांचे विविध प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करू, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. जी आमची महात्मा फुले योजना आहे, त्या योजनेमध्ये एक स्पेशल कंपोनंट आम्ही पत्रकारांकरता टाकलाय. लवकरच त्याचे कार्ड आम्ही पत्रकारांना देणार आहोत आणि जवळजवळ 1100 आजारांवर पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांना मोफत उपचार मिळाला पाहिजे याची व्यवस्था या निधीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. त्यासोबत घरांचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं आहे की साधारण कुठल्याही शहरात तुम्ही गेलात तर 30-35 वर्षापूर्वी झालेल्या आपल्याला काही पत्रकार सहनिवास सोसायटी आपल्याला मिळतात, पण त्यानंतर मात्र जे पत्रकार आहेत त्यांच्याकरता कुठलीही व्यवस्था झालेला दिसत नाही. आणि म्हणून आम्ही काही प्रयत्न केले आणि त्यातनं आपण जसं सांगितलं की या रिझर्वेशन 2% ते कुठूनही कोणी भरतं आणि जो स्थानिक आहे त्याला अनेक वेळा त्याचं प्राधान्य मिळत नाही, आणि म्हणून याच्यामध्ये आता आम्ही मार्ग काढला आहे. आणि त्यातनं स्पेशली आपला जो म्हाडाचा कायदा आहे या कायद्यामध्ये विविक्षित घटकांकरता डेडिकेटेड अशा प्रकारची स्कीम म्हाडाला करता येते आणि त्याच्या अंतर्गत केवळ पत्रकारांकरता स्कीम म्हाडाने करावी असा प्रयत्न आम्ही सुरू केला. आता मुंबईची स्कीम आमची अंतिम टप्प्यामध्ये त्या ठिकाणी आली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच डाउनलोड करा आमचं ॲप आणि भेट द्या आमच्या वेबसाईटला www.amnews.live.